कुडाळ शहर आणि मुख्य बाजारपेठ मार्गावर सध्या मोठमोठ्या बॅनर आणि होर्डिंगचा सुळसुळाट झाला असून हे बॅनर आता वाहन चालकांसाठी मोठा अडथळा ठरू लागले आहेत। रस्त्याच्या कडेला आणि मोक्याच्या वळणावरती लावण्यात आलेल्या या अनधिकृत होर्डिंग्समुळे अपघाताची टांगती तलवार निर्माण झाली असून प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं अशी मागणी जोर धरत आहे।